आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कणकवली शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या वाहतूक कोंडींच्या समस्येमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय। पटवर्धन चौक ते कणकवली पोलीस ठाणे या रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडी होते। तसेच पटवर्धन चौक ते बसस्थानक पर्यंत दोन्ही बाजूला रस्त्याचं होत असलेलं वाहन पार्किंग आणि हातगाड्यांवर होणारी फळ भाजी विक्री यामुळे वाहनांची वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांना मनस्ताप होतोय। या गंभीर समस्येकडे कणकवली नगर पंचायत, कणकवली पोलीस ठाणे यांनी लक्ष देण्याची मागणी नागरिकांमधून होतीये। कणकवली शहरात कडेला, रस्त्याच्या कडेला तसेच मधोमध अनियमितपणे उभ्या केलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांमुळे परिस्थिती अधिकच गंभीर बनतेय। काही फळ भाजी विक्री करणारे व्यापारी वाहन चालक नियमांकडे दुर्लक्ष करून रस्त्यावरच वाहन पार्क करत असल्यानं वाहतूक कोंडी होते। स्थानिक नागरिकांच्या मते या समस्येकडे पोलीस प्रशासनाचे पुरेसे लक्ष नसल्याचं दिसून येतं। वाहतूक नियंत्रणासाठी आवश्यक ती उपाययोजना आणि कारवाई वेळेवर होत नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजी वाढते। या वाहतूक कोंडीमुळे रुग्णवाहिका आणि अत्यावश्यक सेवांनाही अडथळा निर्माण होत असून यामुळे गंभीर परिस्थिती उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही। त्यामुळे शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलिसांनी कडक कारवाई करावी, अनधिकृत पार्किंगवर नियंत्रण आणावं तसेच नियोजनबद्ध वाहतूक व्यवस्था उभी करावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये। भविष्यात मोठ्या प्रमाणात येणारे चाकरमानी आणि पर्यटक यामुळे अधिकच वाहतूक कोंडी होण्याची देखील यावेळी शक्यता वर्तवण्यात येते।